मेरे खाली हाथों को है तोहफा तू रब दा। तर भावानं तुम्हाला अशा प्रकारचे स्टेटस बनवायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि भावानं हे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नाही आवडला तर डिसलाईक करा. आणि भावानं आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवण्यात जाते. आणि भावानं तुम्हाला काही पण माझ्यासोबत बोलायचं आहे ते इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथून मला डायरेक्ट मेसेज करा. मग चला भावानं डायरेक्ट जाऊया काइनमास्टरमध्ये. तर भावांनो काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक, म्हणजे आपला 1:1 जे रेशो आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर काय करायचं भावांनो, इथे सेटिंगचं ऑप्शन दिसत आहे तिथं क्लिक करायचं आहे. आणि खाली एडिटिंगला दिसत आहे तिथं क्लिक करायचं आहे. वरचं डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ अ फोटो क्लिप याला आपण 2.5 पर्यंत ठेवायचं आहे. 2.5 पर्यंत झाल्यानंतर राईट करायचं आहे. मग काय करायचं भावांनो, इथं मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काय आपल्यावाले जे फोटो घ्यायचे आहेत ते वाले इथं फोटो घ्यायचे आहेत. माझ्याकडे सध्या हे वालेच फोटो आहेत डाउनलोड करून कॅरी म्हणते. भावांनो मी फोटो घेतोय काय करणं सगळी. फोटो घेतल्यानंतर राईट करायचा आहे. मग काय करायचं भावना तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे ॲडजस्ट झाले नाही सगळे फोटो. मग काय करायचं प्रत्येक फोटोला क्लिक करायचा आहे आणि कैची आणि रोटेटच्या मधात जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा आहे आणि तो 2 फिंगरने चांगल्या प्रकारे झूम करून इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचा आहे. मग असंच पुन्हा भावना दुसऱ्या फोटोला सुद्धा असंच प्रोसेस करायची आहे. क्लिक करायचा आहे तो फिंगर असं मग इजिकल टू साईनला राईट करायचं आहे. सगळ्या फोटोला अशी प्रोसेसिंग करायची आहे भावनो, कारण की आपले जे फोटो आहेत ते चांगल्या प्रकारे दिसतील. पटपट करून घेतो. तर भावाने सगळ्या फोटो झाल्यानंतर प्रत्येक फोटोला आणखी एकदा क्लिक करायचं आहे आणि सगळ्याचे जे विग्नेट आहे विग्नेटला ऑन करून टाकायचं आहे. प्रत्येक फोटोच्या विग्नेटला ऑन करायचं आहे. विग्नेट ऑन केल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता साईडकडून असं काळं काळं थोडंसं असं सावलीवाणी इफेक्ट पडते. ठीक आहे. विग्नेट ऑन झाल्यानंतर काय करायचं भावांनो, मग ते तिथं तुम्हाला दोन्ही फोटोच्या मधात प्लसचं ऑप्शन दिसत आहे त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर भावांनो जे विंटर्स फ्लॅश आहे हे इफेक्ट तुम्हाला इथं गेट मोरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुमचा डेटा ऑन ठेवायचा आहे आणि तिथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर भावांनो याला मग इफेक्ट द्यायचे आहेत. आपण याला 1 नंबर देऊया, याला 2 नंबर असे क्रमाने द्यायचे आहेत. 3 4च्या नंतर नाही मग पुन्हा भावना पहिल्यापासून प्रोसेसिंग. पहिले 1 2 3 4 मग डबल एकदा 1 एकदा 2. असं काय झाल्यानंतर भावना तुम्ही बघू शकता व्हिडिओ काय असा झालेला आहे. ठीक आहे. मग झाल्यानंतर भावना या व्हिडिओला एक्सपोर्ट करून टाकायचा आहे. भावना तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केल्यानंतर इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा आणि आपलं हे वरचं जे यूट्यूब चॅनल आहे ज्याला पण सबस्क्राईब केलं नसेल तर याला पण नक्की सबस्क्राईब करा. एक्सपोर्ट झाल्यानंतर भावना बॅक यायचं आहे आणि आणखी एकदा बॅक यायचं आहे. मग बॅक आल्यानंतर भावना इथं पुन्हा एकदा प्लसला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा जे आपल्या 1:1चा रेशो आहे त्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट झाल्यानंतर इथं मीडियाचा ऑप्शन दिसत आहे भावना त्याला क्लिक करायचं आहे आणि इथं बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथे ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड घ्यायचा आहे आणि त्याची ड्युरेशन आपल्याला 15 सेकंडपर्यंत करायची आहे. 15 सेकंडपर्यंत झाल्यानंतर चालू करायचं भावना लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे PNG आहे म्हणून लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे तुम्ही डाउनलोड करा. मग इथं क्लिक करायचं आहे, याला फिट स्क्रीन करायचं आहे
आणि तिचीसुद्धा ड्युरेशन बॅकग्राऊंडच्या बरोबर करून घ्यायची आहे. असं काय झाल्यानंतर चालू राहायचं भावानं. मग काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक्सपोर्टमध्ये जाऊन आता जे आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तेव्हा इथे व्हिडिओ घ्यायचा आहे. याला चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे. मोठं झाल्यानंतर भावानं थ्री डॉटला क्लिक करायचं आहे, सेंड टू बॅक करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे. मग असं काय झाल्यानंतर भावानं पुन्हा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हे वाला जो इफेक्ट आहे भावानं सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करा. त्याला अशा पद्धतीने रोटेट करायचं आहे. याला असं स्क्रीनमध्ये करायचं आहे, याला खालच्या भागावर. आणि याची जी ब्लेंडिंग आहे भावानं, याच्या ब्लेंडिंगला स्क्रीन करायचं आहे, नंतर सेट करायचं आहे. मग असं काय झाल्यानंतर भावानं पूर्ण लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. हा वाला जो इफेक्ट आहे सुद्धा याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करा. मग इथं क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, थोडंसं असं वरे करायचं आहे. आणि बॅक येऊन याची जी ब्लेंडिंग आहे भावनाच्या ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे. मग असं काय झाल्यानंतर भावना पुन्हा चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. हे जे ब्लॅक स्क्रीन आहे भावना याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जरूर डाउनलोड करा. बॅक स्क्रीनला असं खालच्या भागावर घ्यायचं आहे आणि सुद्धा जे ब्लेंडिंग आहे भावनाच्या ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे. अशा पद्धतीने झालेला आहे भावना व्हिडिओ. आता थोडं आपण प्ले करून बघूया. मेरे खाली हाथों को है तोबा तू रब दा तेरे जैसा हो. भावानं याच्यावर जास्त गाणं ऐकू शकत नाही, कारण की कॉपीराईट क्लेम आहे ते व्हिडिओवर. भावानं तुम्ही बघू शकता, व्हिडिओ एकदम खतरनाक प्रकारे झालेला आहे. भावानं हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवण्यात येते आणि अनेक टेक्नॉलॉजी रिलेटेड इंटरेस्टिंग व्हिडिओ येत असतात. मग चला भावांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.